shoes. I don't give a fuck. Y'all can suck my dick. Hello, what's up? GoGodeGo आणि आज आहे मोठ्या हॅलो व्हॉट्सअप नमस्कार, माझं नाव निखिल गोडे आणि वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे GoGodeGo. आज आहे 12 तारीख फ्रायडे आणि आज आमचं खरं तर ठरलेलं रतनगडला जायचं, बट टप्पा मेंबर्समुळे तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे आणि आज घरी तर बसायचं नव्हतं. सो एकदम इन्स्टंट प्लॅन बनला की जवळच एक वॉटरफॉल आहे वज्रेश्वरीजवळ, म्हणजे कधी गेलो नाही आहे तिथे, बट इन्स्टा आणि इथून तिथून कळालं मला. सो वी डिसाइडेड की आज तिथे जायचं आहे आणि आता पोहोचूच तिथे 2 मिनिटात. बोकडकडा कुठे आहे रे? कुठून? या रस्त्याला का? लांब आहे का? जवळ आहे? राईट मारू. चालू आहे ना पण? क्या है? भाई कोणत्या चिखलात घेऊन आला बे तू? चालत जाऊया काय? कुठे लावणार बाईक? इथे विचारूया ना. विचार. हा हिडन वॉटरफॉल खरंच खूप हिडन आहे. आणि आज काय माहिती का, आम्हाला वाटलं गर्दी असेल, पण आज कोणीच नव्हतं. आमच्या दोघांशिवाय इथे एक माणूसही नाही आहे आणि त्यामुळे स्थानिक पण नव्हते. तो विचारायला कोणीच नव्हतं. ऑलमोस्ट भटकलेलो. एक पायवाट दिसली, मी फॉलो करत जात होतो, तरी दादा भेटले. कशाला गेलं आतमध्ये? मासे पकडायला. हे आतमध्ये मासे पकडायला गेलेले. आता ते आम्हाला गाईड करतात. नशीब ते भेटले, नाही तर आम्ही असंच 2 मिनटं चालून परत बाईककडे फिरणार होतो. मगाशी जे काका भेटलेले ते आम्हाला धबधब्याच्या वर घेऊन गेले आणि बोलले इथूनच बघायचं, खाली जायला रस्ता नाही आहे. तो आम्ही वैतागून घरी निघालेलो, ऑलमोस्ट क्विट केलेलं, पण तिथेच बांधावर एक घर आहे आणि त्या घरात आम्हाला भेटला रितेश. सो रितेशने पूर्ण आमच्यासोबत ट्रेल केला, पूर्ण धबधब्याच्या पायथ्यापर्यंत आम्हाला घेऊन गेला आणि त्याच्या पप्पांनी पण खूप हेल्प केली, ते पण आलेले आमच्यासोबत. सो थँक्यू काका आणि थँक्यू रितेश. थँक्यू बाबा, थँक्यू. बेस विलेजमधून निघता आम्हाला 4 वाजले. मग 5पर्यंत आम्ही जेवण केलं आणि आता ऑलमोस्ट 5:30 वाजलेत आणि आम्ही बिल्डिंगमध्ये पोचलो आहे. आणि शॉर्ट रिव्ह्यू अबाउट राईड की राईड खूप मस्त होती आणि वॉटरफॉल पण मस्त होता, बोकडकडा वॉटरफॉल. मे बी मी नाव अजूनपर्यंत सांगितलं नसेल. आणि शोधताना थोडा वेळ लागला कारण गुगल मॅप खूप फिरवून नेत होता. नंतर तर मॅप बंद गेला आणि इतर सगळे होते गावकरी, त्यांना विचारत गेलो आणि तिथे पण गर्दी नव्हती म्हणून खूप मजा आली. आणि एनी सजेशन्स म्हणजे गुगल मॅप खूप फिरवून येतो. सो एक रस्ता म्हणजे पेंढरीपाडा आहे, तिथून राईट मारा आणि पुढे मग गावकऱ्यांना विचारत जा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.